नमस्कार मंडळी, कसे आहात? तर मी सुप्रिया, स्वागत आहे तुमचं आपल्या न्यू ब्लॉगवरती. तर मंडळी आत्ता बघा 4 वाजलेले आहेत आणि मी कम्युन ऑफिसला आलेले आहे. तर माझं थोडंसं काम होतं म्हणून मी आले. तर म्हणलं आज कम्युन ऑफिसला चालले तर तुम्हाला इथला थोडाफार एरिया दाखवूया. कारण मी पाठीमागच्या एका ब्लॉगमध्ये दाखवलं होतं की मी लक्झेंबर्गमध्ये ॲक्च्युली कोणत्या कम्युनमध्ये राहते. होप्सो तुम्ही तो ब्लॉग बघितला असेल, नसेल बघितला तर आपल्या चॅनलवरती आहे, जाऊन बघू शकता. तर आज म्हणलं आली तर थोडंफार अजूनही दाखवूया, कारण त्यावेळेला ना छान असे म्हणजे सगळीकडे झाडांना पालवी फुटली होते, सगळीकडे गवत होतं, त्यामुळे छान दिसत होतं. पण आता सध्या उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत ना, त्यामुळे ते सगळं गवत सुकलेलं आहे आणि सेम उन्हाळ्याचे दिवस असतात ना तसं दिसायला लागलेलं आहे. तर माझं थोडंसं काम म्हणजे मला रिसायकलिंग बॅग्स घ्यायच्या होत्या, कम्युन ऑफिसमध्ये मिळतात त्या. तर इथे कसं होतं, कधी स्टोअरमध्ये सुद्धा मिळतात, पण मोस्ट ऑफ इथे कम्युनमध्ये भेटतात. हे प्रत्येक कम्युनवरती डिपेंड करतं, कोणत्या कम्युनमध्ये भेटतात, काही नाहीत भेटत, हे असं मला तर माहीत आहे. तर आमच्या कम्युनमध्ये भेटतात, तर मला घ्यायला यायचं होतं म्हणून आली. आता रिसायकलिंग बॅग्स म्हणजे काय, तर ते ब्लू कलरच्या बॅग्स असतात, त्याच्यामध्ये आपला जो घरातला कचरा असतो, म्हणजे जो रिसायकलमध्ये आपण टाकतो, जसं प्लास्टिकच्या बॉटल म्हणा, प्लास्टिकच्या बॅग्स म्हणा, ज्या रिसायकलिंगमध्ये जातात त्या पिशव्यामध्ये आपण साठवतो. त्या बॅग्स इथे कम्युनमध्ये फ्रीमध्ये मिळतात. स्टोअरमध्ये पैसे देऊन घ्यावे लागतात, पण इथे कम्युन फ्री देतं. तर मला आता कम्युनमध्ये जायचं आहे ऑफिसमध्ये. मी आत्ता कम्युनमध्ये पोहोचलेले आहे, इथे त्या एरियामध्ये आहे आणि थोडीशी इथे बेंचवरती बसलेली आहे. एवढं ऊन लागतं आहे ना, किंवा 32 डिग्री टेम्परेचर आहे. पण म्हटलं थोडंसं झाडाखाली बसूया आणि नंतर ऑफिसला जाऊया, कारण परत पण हे चालू उन्हातच जायचं आहे. बस आहे 6 नंबरच्या बसने मी आली आहे. तर आमच्या बस स्टॉपपासून 2 स्टॉप असतात पुढे यायला. लास्ट स्टॉप आहे तिथे ऑफिस आहे. तर आता आतमध्ये कॅमेरा अलाव नाही आहे, मी बाहेरून तुम्हाला ऑफिस फक्त दाखवते आणि सध्या कुठे बसले ते तुम्हाला दाखवते. आधी मी सध्या जिथे बसले ना, हा सगळा ना कम्युनचा एरिया आहे आणि या कम्युनचं नाव बर्ट्रांच आहे. मी बर्ट्रांच कम्युनमध्ये राहते. तर सध्या बघा ह्या झाडाच्या सावलीला बसलेली आहे. एकदम छान अशी थंड अशी गार सावली पडलेली आहे. झाड पण बघा किती छान दिसतंय. त्याची पानं अशी वेलासारखी खाली झुकलेली आहेत, त्यामुळे सावली एकदम छान आहे आणि झाड पण हिरवं गार आहे. आत्ता सध्या उन्हाचे दिवस चालू आहेत, त्यामुळे इकडचं सगळं ना असं गवत सुकलेलं आहे, पण अजूनही झाडांना पालवी आहे, त्यामुळे झाडांखाली चांगली सावली पडते. त्यामुळे इथे मी बसलेली आहे, इथे बेंचवरती दिसत असेल तुम्हाला. आणि इकडे बघा हा चर्च आहे. चर्च बघा किती छान उठून दिसतोय आणि तिथे खाली ना बस स्टॉप आहे. तर हा ना 5 नंबरचा बस स्टॉप आहे. इथं कम्युनला येणार ना 2 बसेस असतात, एक 6 नंबर आणि एक 5 नंबर, पण वेगवेगळ्या रूटने आहेत. त्या दोन्ही बसचे ना म्हणजे लास्टचे स्टॉप डेस्टिनेशन एक आहे, त्यामुळे मी आत्ता 6 नंबरनं आले. आम्हाला यायला 6 नंबर लागते. आणि इकडे बघा हा असा बस स्टॉप आहे. असा मोठा बस स्टॉप नसतो, छोटाच असतो, फक्त असं एक बोर्ड लावलेला असतो, एवढंच असतं. तर आता मला ऑफिसमध्ये जायचं आहे, म्हटलं थोडा वेळ बसूया, उन्हातनं आली त्यामुळं. नंतर मग मी तुम्हाला दाखवते इथला एरिया अजून थोडाफार. तर इथे मुलांसाठी ना छोटंसं एक प्लेग्राऊंड बनवलेलं आहे. आतमध्ये स्कूल आहे आणि इथे मुलांना कम्युनमध्ये एक छोटंसं ग्राउंड असावं मुलांना खेळण्यासाठी, लहान मुलांसाठी म्हणून असं बनवलेलं आहे. आतमध्ये सगळे ते आपली समुद्राची माती असते ना, ते टाकलेले आहे, जेणेकरून मुलांना पडलं तरी लागू नये म्हणून. आणि इकडे ना पुढे स्कूल आहे लहान मुलांचं, पण आता कसं सुट्टी आहे 2 महिने, त्यामुळे कोणी दिसणार पण नाही आणि ऊन असल्यामुळे आता मुलं पण खेळताना दिसत नाहीत. तर इथे ना एक फ्री लायब्ररी आहे, म्हणजे बुक्स असे ओपन ठेवलेले आहेत इथे. तर इथे पाहिजे तेव्हा आपण घेऊ शकतो, घरी घेऊन जाऊ शकतो, अशी इथे छान अशी फॅसिलिटी केलेली आहे. तर मी बघते आता मला एखादं कोणतं बुक्स चांगलं आवडतं आहे का, आणि मी जाताना घेऊन जाणार आहे. लोक इथे आणून ठेवतात, ज्यांच्या घरी भरपूर बुक्स आहेत आणि जर कोणाला इथे ठेवायचं असेल तर ठेवू शकतो, आपण पण ठेवू शकतो, काही प्रॉब्लेम नाही आहे. पण आता मी इंडियातून जे बुक्स आणले ते सगळे आपले असेच आहेत, म्हणजे काव्यसंग्रह वगैरे तसेच आहेत, त्यामुळे ते इथं कोण वाचणार नाही, त्यामुळे ते ठेवू शकत नाही. तर आता ओपन करून बघूया काय काय आहे याच्यामध्ये. मिशन रोबोटवर काहीतरी आहे बघा, रोबोटवर का काहीतरी आहे, असे बुक्स आहेत त्याच्यामध्ये. काही फ्रेंचमध्ये आहेत, काही लक्झमबर्गिशमध्ये आहेत आणि इंग्लिशमध्ये आता बघायला लागेल आहेत का. इथे वरती पण आहेत. हे सगळे फ्रेंच लक्झमबर्गिशमध्ये आहेत, आपल्याला इंग्लिशमधून कुठे बुक भेटायचं तर हे.
तर इथे बघा असे त्यांनी लाकडाचं बनवलेलं आहे आणि आतमध्ये असे काचेचे बॉक्स ठेवलेले आहेत, त्यामुळे पाऊस जरी आला तर ते भिजणार नाहीत अजिबात, अशी त्यांनी काळजी घेतलेली आहे. तर मंडळी ही ना इकडे मुलांची स्कूल आहे बघा, मुलांचं स्कूल आहे. आणि इथे ना मला एक छान अशी गोष्ट बघायला भेटली, ती म्हणजे इथे लाईटचे पोल आहेत. सध्या लाईट चालूच आहे, सोलारवरती आहे, त्यामुळे बहुतेक लाईट चालू असावी. तर इथे ना ह्या लाईटच्या पोलला बघा एकदम छान अशा फुलांच्या कुंड्या अडकवलेल्या आहेत, किती मस्त दिसतंय बघा. तर त्यांनी असे छोटे छोटे खांब आहेत ना इथे, तर ते असे सुद्धा मोकळे सोडलेले नाहीत. बाजूला तर आजूबाजूला भरपूर झाडे आहेतच आहेत, पण इकडे सगळ्या खांबांवरती ना त्यांनी फ्लावरच्या अशा कुंड्या अडकवलेल्या आहेत आणि ती दिसायला सुद्धा किती उत्तम दिसतंय बघा. तर आपल्याकडे तर इंडियामध्ये लाईटचे पोल असतात, पण ते स्ट्रेट असतात, त्याच्यावरती काहीसुद्धा नसतं. पण हे बघा किती छान आणि एकदम आकर्षित दिसतंय. तर इथे ना मुलांचे स्कूलचे स्टॉप आहेत, बस स्टॉपचे हे. आणि इकडे आतमध्ये स्कूल आहे, सध्या सुट्ट्या चालू आहेत. आणि हा कम्युनचाच एरिया आहे, इकडे चर्च दिसत असेल तुम्हाला. तर आता आपण कम्युनमध्ये जाऊया, ऑफिसमध्ये. तर मंडळी हे बघा, हे आहे कम्युन ऑफिस, भटरांचं मेन कम्युन ऑफिस आहे. तर याच्या आतमध्ये आत्ता आपण जाणार आहोत. इथे रिसायकलिंग बॅग्स भेटतात, नंतर मॅरेजेस होतात, नंतर त्याचबरोबर जेव्हा आपण ॲड्रेस चेंज करतो ना, जेव्हा मी ह्या कम्युनमध्ये नवीन राहायला आलो होतो तेव्हा इथे ॲड्रेस चेंज केल्यानंतर साईन करावी यावी लागते, तेव्हासुद्धा आम्ही गेलो होतो. तर खूप मोठं ऑफिस आहे, आतमध्ये कॅमेरा अलाव नाही आहे, त्यामुळे मी तुम्हाला आतलं दाखवू शकत नाही आहे. तर आपण आतमध्ये आत्ता जाऊया आणि बघूया बॅग्स भेटतात का. तर मंडळी मगाशी मी तुम्हाला म्हणलं होतं की मी कम्युन ऑफिसमध्ये जाण्यासाठी आलेले आहे, मला रिसायकलिंग बॅग्स घ्यायच्या आहेत. तर आतमध्ये व्हिडिओ काही करू शकत नाही कारण ते इलिगल आहे खरं. तर मी आता बॅग्स घेतलेल्या आहेत आणि बाहेर आलेले आहे. तर तिथे ऑफिसमध्ये ना बॅग्स घेताना मला रेसिडन्स कार्ड दाखवायला लागतं, म्हणजे इथलं माझं लक्झेंबर्गचं जे रेसिडन्स कार्ड आहे ना ते तिथे दाखवून ना मला साईन करावी लागते रजिस्टरमध्ये आणि नंतर बॅग्स देतात ते. तर ह्या बघा मी अशा बॅग्स घेतलेल्या आहेत तिथून. आता ह्या 60 लिटरच्या बॅग्स आहेत. आता ह्या मला जवळपास ना महिना 2 महिने जातील, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे. तर चला आता बस असेल आपण जाऊया, कारण मला अजून थोडीशी ग्रोसरी घ्यायची आहे आणि तिथून नंतर आपण घरी जाऊया. सध्या ऊन बघा किती आहे, 4:30 पावणे 5 वाजायला आलेले आहेत, तरीसुद्धा भरपूर ऊन लागतं आहे. आता इथे आहे बस स्टॉप, अजून तर बस आलेली नाही आहे. आता इथे थोडासा वेट करावा लागेल. बस स्टॉप बघा असे असतात, इथे छोटंसं असतं, असं मोठं नाही आहे, पण असे लोकांना उन्हात उभं राहायला लागू नये म्हणून असे बनवलेले असतात. तर सगळ्या ठिकाणी नसतात, काही ठिकाणी फक्त असे बोर्ड असतात ब्ल्यू कलरचे आणि काही ठिकाणी असे बनवलेले असतात बसण्यासाठी सुद्धा. तर आता वेट करूया. तर आली आपली बस. आता इथे थोडंसं एक 5 मिनटं थांबेल आणि मग जाईल, कारण हा शेवटचा स्टॉप असतो, त्याच्या टायमिंगलाच ती बस निघते. चला आता जाऊन बसूयात आणि बघूया आता किती वेळ थांबते. मोकळीच आहे शेवटचा स्टॉप असल्यामुळे. बसमध्ये तर बसले, अजून 7 मिनटं आहेत बस इथून निघायला. आता इथे लक्झेंबर्गमध्ये फ्री पब्लिक ट्रान्सपोर्टेशन आहे, सगळ्यांना माहिती आहे बरोबर. म्हणजे ड्रायव्हर असतो आणि आपण पब्लिक लोक असतो, म्हणजे पॅसेंजर सगळे लोक असतो. तर आता इथे काय होतं की बस जर थांबवायचं असेल ना तर काय आपल्याला डायरेक्टली ड्रायव्हरला जाऊन सांगावं लागत नाही की आम्हाला ह्या बस स्टॉपला थांबवा म्हणून. तर याच्यासाठी ना एक बसमध्ये छान अशी पद्धत असते. तर तुम्हाला इथे ना सगळे येलो कलरचे जे खांब दिसतात ना, म्हणजे असे छोट्या पायपा दिसतात, त्याच्यावरती ना असे स्टॉपचे रेड कलरचे बटन आहेत बरोबर. तर तुम्हाला ज्या स्टॉपला थांबायचं आहे ना त्या स्टॉपच्या आधी तुम्ही हे बटन प्रेस करायचं, जेणेकरून पुढे ड्रायव्हरला समजतं की कोणीतरी पॅसेंजर आहे त्याला उतरायचं आहे म्हणून. ते अशी पद्धत असते. म्हणजे बसमध्ये तुम्ही कुठेही बसा, प्रत्येक सीटच्या बाजूला असे पिलर असतात येलो कलरचे, त्याच्यावरती बटन दिलेलं असतात. फायनली बस चालू झाली. आता आपण ना पुढच्या स्टॉपला उतरूया, म्हणजे 2-3 स्टॉप झाल्यानंतर, कारण मला थोडीशी ग्रोसरी घ्यायची होती, सामान घ्यायचं होतं आणि मग तिथून परत घरी येऊयात. तर मी आत्ता पोचले बघा ग्रोसरी स्टोअरमध्ये. आज प्रॉक्सीमध्ये आले. आता प्रॉक्सीमध्ये जास्त करून नाही येत कधी. मला कांदे घ्यायचे असतील, ड्रायफ्रूट्स घ्यायचे असेल ना तर मी प्रॉक्सीमध्ये येते. इकडे फ्रूट्स ठेवलेले आहेत आणि इकडे आहेत हे कांदे बटाटे ठेवलेले आहेत. इकडे ब्रेड आहेत बघा, हे सगळे ताजे ब्रेड असतात बनवून ठेवलेले. आणि आता कांदे घेऊया. कांदे बघा 2 युरोला 2 किलो आहेत काहीतरी, आणि हे फक्त कार्डवरतीच भेटतात, ज्यांच्याकडे प्रॉक्सीचं कार्ड आहे तेच. 2
किलो कांदे आणि ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. इकडे बटाटे आहेत बघा, आणि इकडे सगळ्या भाज्या ठेवलेल्या आहेत. आता ग्रोसरी घेतली आणि मी चालले घरी. आता वाजलेले आहेत 5:35. आता बराच वेळ झाला मला कम्युन ऑफिसमधून. नंतर मग प्रॉक्सीला यायला खूप वेळ निघून गेला आणि मला आत्ता ग्रोसरी स्टोअरमध्ये कांदे घ्यायचे होते आणि बटर घ्यायचं होतं, कारण मला घरी तूप बनवायचं होतं. आता इथे बरेच इंडियन लोकांना तूप बनवायचं असेल ना तर असं बटरपासूनच बनवतात. खूप छान प्रकारे बनतं हे तूप, आणि मी पण आता मोस्ट ऑफ असंच बनवते. जेव्हा आली होती लक्झेंबर्गला तेव्हा इंडियन ग्रोसरी स्टोअरमधून विकत आणायचे. पण जेव्हापासून मी पण असे यूट्यूबवरती व्हिडिओ बघितले ना की बटरपासून बनवायचं, तेव्हापासून अशीच बनवते, कारण रेग्युलर जेवणामध्ये लागतं. तर हे बघा, हे मी स्टोअरमधून ना 1 किलोचं बटर आणलेलं आहे. तर हे जे बटर आहे ना हे अनसॉल्टेड आहे, याच्यामध्ये कसलंही मीठ नाही आहे. तर ज्याच्यामध्ये मीठ असतं ना ज्या बटरमध्ये, त्यापासून हे तूप बनवलं जातं, पण त्याची टेस्ट ना थोडीशी वेगळी होते. त्यामुळे नेहमी जर आपल्याला असं स्टोअरमधून बटर आणून जर तूप बनवायचं असेल ना तर नेहमी अनसॉल्टेड बटर वापरायचं. आता इथे भरपूर इंडियन लोक आहेत ना ते असंच तूप बनवतात बटरपासून. आता हे पण मला आधी माहीत नव्हतं. जेव्हा मी यूट्यूबवरती असे व्हिडिओ लोकांचे बघितले तेव्हा मी पण असंच बनवायला लागले, आणि खरं सांगते हे तूप ना खरंच खूप छान होतं. आता इंडियन स्टोअरमध्ये मिळतं बटर, पण ते कसं होतं खूप कॉस्टली असतं, म्हणजे 24-25 युरोला किलो असतं, आणि नेहमी जेवणामध्ये वापरतो त्यामुळे ते जास्त पुरत नाही. त्यामुळे आता असं तूप बनवते, आणि हे तूप ना खरंच खूप छान होतं. मी रेग्युलरली हेच करते आता. जेव्हापासून मी तूप बनवायचा प्रयत्न केलेला आहे ना तेव्हापासून मी असंच ह्या बटरपासून बनवते. तर आता हे पूर्ण 1 किलोचं पूर्ण असं पॅक आहे. तर मी याला ना छोट्या छोट्या पीसमध्ये आधी कट करून घेते, जेणेकरून मला पातेल्यामध्ये टाकायला इझी होईल आणि ते पटकन वितळलं जाईल. त्यामुळे मी ह्या ज्या बटरला ना 3 पार्टमध्ये डिवाईड करणार आहे छोट्या छोट्या पीसमध्ये. तर हे बघा, हे मी आता बटर ना 3 पीसमध्ये डिवाईड केलेलं आहे, जेणेकरून मला पातेल्यामध्ये टाकायला खूप इझी पडेल. आणि आता मी ना ह्याच्यासाठी एक चांगलं पातेलं घेणार आहे. मोठं घ्यायचं नेहमी आणि जाड असलेलं, जेणेकरून तूप खाली चिटकणार नाही असं पातेलं घ्यायचं. तर मी आता हे मोठं तुपाचं पातेलं घेतलेलं आहे बनवायला बघा. तर याला आधी गरम करून घेते, कारण हे ओलं आहे, आतमध्ये थोडंसं पाणी आहे त्यामुळे. तर याला पूर्ण गरम करून घेतल्यानंतर पाणी पूर्ण आतनं सुकलेलं आहे, आणि याच्यामध्ये मी आता सगळं बटर आहे ना एक एक पीस करून टाकून घेते. तर तुम्ही इथे बघू शकता की पातेल्यामधील बटर आहे ना ते थोडं थोडं वितळायला सुरुवात झालेली आहे, कारण मी त्याला छोट्या छोट्या पीसमध्ये कट केलं होतं, त्यामुळे ते इझिली वितळलं जातं आहे. कारण मोठी जर मी असेच पीस टाकला असता तर ते पातेल्यामध्ये बसलाही नसता आणि ते साईडला जास्त खराब झालं असतं पातेलं. त्यामुळे असं छोट्या पीसमध्ये मी कट करून टाकलं. आता हे सगळं बटर हळूहळू वितळल्यानंतर ना त्याच्यापासून ना एक थोडासा असा फेस तयार होतो. तुम्हाला माहीतच आहे, जेव्हा आपण घरी लोण्यापासून तूप बनवतो तेव्हाही पातेल्याला असा वरती फेस येतो. त्याचप्रमाणे इथे सुद्धा ह्या बटरपासून असा फेस वरती तयार होतो. त्यामुळे गॅस नेहमी कमी ठेवायचा,
कारण कसं होतं ते फेस जास्त आला की ते उतू जाण्याचे चान्सेस जास्त असतात. त्यामुळे पातेलंसुद्धा मोठंच घ्यायचं आणि गॅस नेहमी कमी ठेवायचा. आता मी इथे थोडासा फास्ट गॅस केलेला आहे, कारण सगळं बटर वितळल्यानंतर मी गॅस कमी करणार आहे. त्यामुळे त्यासाठी बटर वितळेपर्यंत फक्त मी गॅस इथं वाढवलेला आहे. आता हे मधून थोडं ना हलवून घ्यायचं, जेणेकरून बटर वितळायला मदत होते. तर हे आता बटर ना चांगलं उकळायला लागलेलं आहे आणि जसं जसं टाईम पुढे जाईल ना, तसं त्या बटरमधील जे दुधाचे जाड कण असतात ना, ते ब्राऊन कलरचे होतात आणि पातेल्याच्या तळाशी जाऊन बसतात. आता तूप तयार झालं हे कसं ओळखायचं, तर जेव्हा दुधाचे जे जाड कण असतात ना, ते ब्राऊन कलरचे होतात आणि पातेल्याच्या तळाशी जाऊन चिटकून बसतात आणि वरती ना पारदर्शक असं तूप तयार झालेलं असतं. आता तुम्ही इथं दिसत असेल तुम्हाला बघा, तर मी चमच्याने पूर्ण हलवून घेतलेलं आहे आणि एकदम पारदर्शक असं तूप तयार झालेलं आहे. म्हणजे आपलं तूप मस्त असं तयार झालेलं आहे बघा इथे. याला थोडा वेळ असंच गार होण्यासाठी ठेवणार आहे. तर एवढं छान तूप दिसतंय बघा, तुम्हाला दिसत असेल. तर मी याच्यासाठी ना 1 लिटरची अशी जाड भरणी घेणार आहे काचेची, त्याच्यामध्ये मी ट्रान्सफर करणार आहे. तर आता हे तूप गार झाल्यानंतर ना तुम्हाला इथे दिसत असेल ही भरणी काचेची आहे, 1 लिटरची आहे. त्यामुळे मी गरम असताना ट्रान्सफर केलं नाही. तर 1 लिटर ना बटरपासून ना जवळपास 700-750 ml तूप तयार होतं आणि खूप छान पद्धतीने तूप तयार झालेलं आहे. तुम्हाला भरणीमध्ये ओतताना दिसत असेल. तर हा होता आपला आजचा व्लॉग आणि तूप बनवण्याची आयडिया तुम्हाला कशी वाटली मला कॉमेंट करून नक्की सांगा आणि भेटू लवकरच अशाच एका छान अशा न्यू ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.